हे सुकं चिकन आहे आपलं. कसं दिसतंय ते सांगा, कसं वाटतंय बघून. तोंडाला पाणी सुटलं की नाही ते पण सांगा. मी खूप छान चिकन बनवते, पाहिजे असेल तर सांगा, पाठवून देते कोणाकोणाला हवं असेल तर. बघा किती छान दिसतंय. आपल्या इकडे चिकनचा रस्सा कसा आहे, आले की नाही तरी. या खायला.